फ्रेंड्स, वेलकम टू मालवण तडका। आज मी एक वेगळी रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे, ती म्हणजे मुखवासची रेसिपी। बाजारामध्ये बरेच वेगवेगळ्या प्रकारचे रेडी मुखवास अवेलेबल असतात, पण आज मी तुम्हाला एक आयुर्वेदिक मुखवास दाखवणार आहे, जो तुम्ही घरच्या घरी बनवू शकता। चला आपण साहित्य बघूया। आयुर्वेदिक मुखवास बनवण्यासाठी आता आपण साहित्य पाहणार आहोत। इथे मी 100 ग्रॅम बडीशेप घेतली आहे, ही 100 ग्रॅम अळशी घेतली आहे, फ्लॅक्सीड पण म्हणतात त्याला। ह्याचे बरेच औषधी गुणधर्म आहेत ह्याच्यामध्ये। हे कोलेस्ट्रॉल कंट्रोलसाठी पण खूप चांगलं आहे आणि इवन ह्याच्यामध्ये ओमेगा 3 बऱ्यापैकी प्रमाणामध्ये असतं। आणि हा ओवा आहे, ओवा मी 50 ग्रॅम घेतलाय। हा पण गॅससाठी वगैरे खूप चांगला असतो शरीरासाठी। आणि हे सफेद तीळ आहेत, ते पण मी 50 ग्रॅम घेतलेत। आणि ही धणा डाळ घेतली 50 ग्रॅम। आणि हा मी एका मोठ्या लिंबाचा रस काढून घेतलाय आणि हे मीठ आहे चवीपुरतं। आता मी बाउल घेतलं इथे। आता हे सर्व साहित्य मी एकत्र करून घेणार आहे। बडीशेप घेतली, ही अळशी, सफेद तीळ, धना डाळ आणि हा ओवा। हे सर्व मिक्स करून घ्यायचंय छान असं। आणि त्याच्यामध्ये आता मी मीठ टाकते आणि आता मी हे मिक्स झाल्यानंतर याच्यावरती लिंबाचा रस टाकून घेणार आहे। हा लिंबाचा रस मी मिक्स करून हे जवळजवळ मिश्रण 1 तास मी तसंच ठेवणार आहे, म्हणजे हा लिंबाचा रस ह्याच्यामध्ये चांगला मुरला जाईल। जवळजवळ 1 तास आपण तसंच ठेवून द्यायचे। आता 1 तास झालेलं आहे। लिंबाचा रस या सगळं मिश्रणामध्ये चांगला मिक्स झालाय। आता हे मी स्लो गॅसवरती भाजून घेणार आहे। इथे मी पॅन गरम करत ठेवलंय आणि स्लो गॅस करून ठेवलंय मी। आता हे मी मिश्रण स्लो गॅसवरतीच जवळजवळ 5-1 मिनिटं भाजून घेणार आहे चांगलं। हे सर्व छान असं रोस्ट करून घेणार आहे प्रॉपर। ह्याचं पूर्ण ड्राय होईपर्यंत चांगलं भाजून घ्यायचंय, स्लो गॅसवरती भाजायचंय। ह्याचा पूर्ण ओलावा निघून गेला पाहिजे। बाजारामध्ये बरेच वेगवेगळ्या प्रकारचे मुखवास अवेलेबल असतात, पण ह्याला मी आयुर्वेदिक मुखवास म्हणेन, कारण की ह्याच्यामध्ये ज्या गोष्टी वापरल्या आहेत सर्व, त्याच्यामध्ये बरेचसे औषधी गुणधर्म आहेत, त्याच्यामुळे आयुर्वेदिक मुखवास असं म्हणता येईल। असं छान भाजून घ्यायचंय प्रॉपर। हा मुखवास मी असा छान भाजून घेतलाय। बडीशेप थोडीशी लालसर झालेली आहे। आता मी गार व्हायला ठेवणार आहे आणि नंतर मग बाउलमध्ये काढून घेणार आहे। हा मुखवास आपला रेडी झालाय, हा गार झालाय, मी बाउलमध्ये काढून घेतलाय। हा तुम्ही हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवून बरेच दिवस खाण्यासाठी वापरू शकता। ही मुखवासची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही नक्की करून बघा। हा मुखवास आरोग्यासाठी खूप चांगला आहे। आणि तुम्हाला माझ्या नवीन रेसिपीचे अपडेट्स हवे असतील तर तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करा। रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद।